सुमित मरे होय अरे बाबा आहे तू गट गट सिद्धांत मरे ओय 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 तू कसा रे गुड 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 आणि आता कसलं काम करता रे तू अरे आता हांव माझे ओन बिझनेस करता रे इन्व्हर्टर सीसीटीव्ही लाईट होय, होय. ते कॉन्ट्रॅक्ट घेता रे हांव शेव आलोड तुका आणि तू किती करता माझे तेच रे रिअल स्टेट ब्रोकरिंग करता ओके तू बरं काय सांगा सो रे 14 फेब्रुवारी पण हांगा गर्लफ्रेंडाक घेऊन येयला ना रे माझे गर्लफ्रेंड पण कोण ना रे आता गर्लफ्रेंड कोण ना होय ते आमच्या स्कूल लाईफान तुझे आले ते शकीरा रे शकीरा अरे बाबा ती 4 वर्षा पहिलीची गजाल अरे ते आता माझे गर्लफ्रेंड उरंगणार रे भावा हे हांव जाणत आलो ते तुझे गर्लफ्रेंड उठच्यात आणले म्हणून अरे तू जाणा ते तुझ्या वांगडा असताना मरे ते माझ्या वांगडा सुद्धा असले किती माझ्या वांगडा सोड ते आणि 2 जणांक सुद्धा आले ते किती सांगता रे अरे होय रे चल या नॉनी होय शकीरा आणि वो कोण हो माझं स्कूल फ्रेंड गो होय, तू 2 मिनिटं राव गाडीकडे हांव येयलो रोखडोच हा तू बेगीन हा. होय ते मरे आता माझे गर्लफ्रेंड उरंग ना ती आता माझी बायल जाल्या